नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जर तुम्ही तुमच्या मोबाईलला न हात लावता तुम्ही कुणालाही कसं फोन करू शकता. जसं की तुमच्या मित्राला झालं, तुमच्या फ्रेंड्स किंवा तुमच्या मैत्रिणीला, मित्राला, तुमच्या फॅमिलीला, कुणालाही जर तुम्हाला फोन करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलला न हात लावता तुम्ही कसं फोन करू शकता. पण त्याच्या अगोदर हाय गाईज, मी श्रीकांत तालवर आणि तुमचं स्वागत आहे श्रीकांत टेक मराठीच्या आणखीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूया. अभी मजा आएगा ना भिड़ो. तर मित्रांनो, आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवर जाऊन गुगल असिस्टंट ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तर जर तुमच्याकडं आता गुगल असिस्टंटचा जर सपोर्ट असेल तरीसुद्धा चालेल, म्हणजे असेल तर त्याच्यानंतर तुम्हाला एक इथं ऑप्शन दिसेल होम बटनचं, तर तुम्ही त्याला प्रेस करून ठेवायचं. तुम्हाला प्रेस करून ठेवल्यानंतर होम बटनचं जे बटन असतं त्याला तुम्ही प्रेस केल्यानंतर गुगल असिस्टंटचं जे ऑप्शन असतं ते तुमचं चालू होईल. गुगल असिस्टंट तुमचं चालू झाल्यानंतर तुम्हाला जर एक टायपिंगचं ऑप्शन दिसेल, तर टायपिंगच्या ऑप्शनवर जसं तुम्ही क्लिक करत जा, तर त्यानंतर तुम्हाला अनलॉक माय फोन इथे टाकायचं आहे. फक्त एवढंच टाकायचं आहे, अनलॉक माय फोन. त्यानंतर तुम्हाला इथे सर्व काही येणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला डिव्हाइस सेटिंग्सचं एक ऑप्शन दिसेल, यूज असिस्टंट ऑन लॉक स्क्रीन हे एक ऑप्शन दिसेल. तर तुम्हाला डिव्हाइस सेटिंग्सवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, हे ऑप्शन चालू केल्याने म्हणजे आपण हे सेटिंग्स केल्याने फायदा काय होणार आहे की जेव्हा तुम्ही तुमचा मोबाईल पॉकेटमध्ये ठेवचाल, जे पॉकेटमध्ये, तर तेव्हा तुम्ही कुणालाही फोन करू शकता मोबाईलला न हात लावता. फक्त तुम्हाला एकदा ओके गुगल म्हणायचं आहे. ओके गुगल म्हणल्यानंतर गुगल असिस्टंट ॲप्लिकेशन जे असतं ते ऑन होऊन जाईन आणि ऑन झाल्यानंतर ते तुम्हाला ज्याला कुणाला फोन करायचं, तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला किंवा तुमच्या फॅमिलीत कुणालाही, तर त्याचं नाव इथे घ्यायचं आहे. की जर समजा तुमचं तुमच्या फॅमिली मेंबरचं जर नाव असेल राहुल शिंदे, तर तुम्ही सिम्पलशी म्हणू शकता ओके गुगल असिस्टंट चालू झाल्यानंतर तुम्हाला ते एक घंटी वाजल्यासारखे एक टिंग सांगतं की चालू झाले आहे म्हणून. त्यानंतर तुम्हाला ज्याला कुणाला फोन करायचा आहे, कॉल करायचा आहे, तर त्याचं ते तुम्हाला नाव सांगून कॉलिंग असं म्हणायचं आहे किंवा कॉल असं फक्त म्हणू शकता किंवा कॉलिंग म्हणू शकता. असं ते लगेच तुम्हाला कॉल करून देणार. तर त्यानंतर तुम्हाला ही सेटिंग्स कशी करायची आहे, तर तुमचं हे एक ऑप्शन असेल हे गुगल, तर हे गुगल ऑप्शन ऑन करायचं. ऑन केल्यानंतर म्हणजे ह्याला इनेबल केल्यानंतर ॲक्सेस युअर असिस्टंट विथ हे गुगल, तर हे तुम्हाला मोरवर क्लिक करायचं आहे, नेक्स्टवर क्लिक करायचं आहे, खाली यायचं आहे, आय ॲग्रीवर क्लिक करून कंटिन्यूवर क्लिक करून मित्रांनो, आता मी ते कंटिन्यू केलेलं आहे. हे लोडिंग होत आहे, परंतु तुम्हाला इथे येऊन रिटर्नर ऑईजवर येऊन मॉडेल सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे मॉडेल ऑईज द्यायचं आहे ते तुमचा. आता हे ऑईज का होत नाही आहे, कारण की आपली जी स्क्रीन रेकॉर्ड आहे ती चालू आहे, त्याच्यामुळे ते होत नाही. तर तुमची होऊ शकते ही सेटिंग्स नक्कीच ओके गुगल तुम्हाला सांगतं. इथं बघू शकता, इथं आपल्याला म्हणायला लावलेलं आहे की ओके गुगल इथं म्हणायचं आहे. 2 वेळा ओके गुगल म्हणायचं आहे आणि 2 वेळा हे गुगल म्हणायचं आहे. तर हे ऑटोमॅटिकली सिस्टीम चालू होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि पर्सनल रिझल्ट्स हे सुद्धा ऑन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक आधी हे तुम्हाला ऑन हेडफोनचं ऑप्शन नाही दिसेल, पण त्याच्यानंतर हे इनेबल केल्यानंतर हे ऑप्शन पर्सनल रिझल्ट इनेबल केल्यानंतर ऑन हेडफोनचं सुद्धा ऑप्शन तुम्हाला इथे दिसेल. त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला यूज स्क्रीन कॉन्टॅक्ट्स, तर हे तुम्हाला इनेबल करायचं आहे. हे इनेबल केल्यानंतर हे सर्व ऑप्शन इनेबल करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्व इथं स्पेच आउट ऑफ हे तुमचं ऑनच पाहिजे. त्याच्यानंतर इथे सर्व तुमचं ऑनच पाहिजे मित्रांनो. हे तर झालं आपलं, एवढी सेटिंग्स असते. हे बाकीचं समजा त्या गुगलनेच ऑन केलेलं असते, ऑईज अँड स्पेच, तर हे सर्वच गुगलने जे असतं ते चालू केलेलं असतं, म्हणजे ऑन केलेलं असतं, इनेबल केलेलं असतं. तुम्हाला इनेबल करायची गरज नाही. तुम्हाला फक्त हे पर्सनल रिझल्ट्स हे बाकीचे सेटिंग्स असते हे समजे तुम्हाला इनेबल करायचं आहे. ह्याचा फायदा काय तर पहा, हे जर तुम्ही इनेबल केव्हाही केले ना, तर तुम्ही लॉक स्क्रीनमध्ये सुद्धा ओके गुगल असिस्टंटचा सपोर्ट घेऊ शकता. ओके, तर त्यानंतर तुम्हाला हे कट करायचं आहे आणि येऊ शकता बॅक.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला हेडफोन घालायचा आहे आणि ओके गुगल म्हणू शकता. कारण आता हे तुम्हाला मी दाखवलं असतं म्हणून, पण काय की आता आपला जो स्क्रीन रेकॉर्ड आहे ते चालू आहे त्याच्यामुळे ते होत नाही आहे. पण जेव्हा आपलं स्क्रीन रेकॉर्ड खतम होईल तेव्हा ते होऊ शकतं, म्हणजे त्याचं होईनच होऊ शकतं नाही मित्रांनो, होईलच चालू. पण ह्याचे फायदे खूप आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलला हात न लावू शकता. फक्त तुम्ही लॉक स्क्रीनला जर एकदा हात लावला किंवा हेडफोन जर तुमच्याकडे असेल ना, तर तुम्हाला हेडफोनला बघितलं असेल एक बटन मिळतं फोन रिसीव करण्यासाठी. म्हणजे कुणाचा फोन आला तर तुम्हाला त्याचा जर फोन घ्यायचा असेल तर तुम्ही ते बटन दाबता. पण ते जर त्या बटनाला जर तुम्ही प्रेस करून ठेवला ना, तर तो गुगल असिस्टंटचा जो सपोर्ट असतो तो ऑटोमॅटिकली चालू होईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मी काय बोललो आहे ते जर तुम्हाला समजलं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नसेल समजलं तर तुमच्यासाठी अजून एक दुसरा व्हिडिओ असाच घेऊन येऊया. आणि मित्रांनो, सॉरी बरं का, खूप दिवस झाले आपण व्हिडिओ बनवले नव्हते काही कारणांमुळे, तर सॉरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.